काय सांगाल सर, सध्या नवरात्र उत्सव आहे आणि मागच्या वर्षी भगरीमुळे अनेक जणांना विषबाधा झाली होती, यावर्षी आपण त्या संदर्भात काय उपाययोजना केलेल्या आहे? मागील वर्षी ज्या काही विषबाधेसारख्या अप्रिय घटना या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये घडल्या होत्या, तर त्याच्या पार्श्वभूमीवर आणि आत्ताही सणासुदीचे जे दिवस चालू होत आहेत आणि नवरात्र महोत्सव चालू होत आहे, तर या पार्श्वभूमीवर आम्ही प्रश्नोत्तर टिश्यू करून सर्व व्यापारी आणि जे ग्राहक आहेत तर यांना विविध प्रकारच्या सूचना आम्ही केलेल्या आहेत. तर यामध्ये आम्ही ग्राहकांना अशा सूचना केलेल्या आहेत की जे काही भगर हा जो अन्नपदार्थ खरेदी करतात, तर तो अन्नपदार्थ खरेदी करताना आमच्या अन्न आणि औषध प्रशासनाचा परवाना किंवा नोंदणी प्रमाणपत्र ज्या अन्न व्यावसायिकांकडे आहे तर त्यांच्याकडूनच तो खरेदी करावा. तसेच भगर ही पॅकबंद स्वरूपात खरेदी करावी आणि पॅकबंद स्वरूपातील भगर खरेदी करताना त्यावर त्या अन्नपदार्थाचं नाव, उत्पादन दिनांक, उत्पादकाचं संपूर्ण नाव आणि पत्ता, आमचा FSSAI लायसन्स नंबर, बॅच क्रमांक आणि वापरायोग्य दिनांक हा सर्व तपशील त्यांनी तपासून मगच त्याची खरेदी करावी. तसेच जर त्यांना खरेदी करताना जर काही जाळी जळमटं किंवा खराब अन्नपदार्थाची विक्री होते असं जर आढळून आलं तर त्यांनी तात्काळ आमच्या प्रशासनाकडं त्या संदर्भात तक्रार देखील करावी. तसेच भगरीचे पीठ हे काही हातगाड्यांवर किंवा बाजारपेठेमध्ये खुल्या स्वरूपात विक्री करण्यात येतं, तर अशा प्रकारचं भगरीचं पीठ हे त्यांनी खरेदी करू नये आणि शक्यतो त्यांनी भगर खरेदी करून स्वतःच्या घरी त्याचं पीठ तयार करून तात्काळ त्यापासून अन्नपदार्थ बनवून त्याचं सेवन करावं. घरी भगर दळल्यानंतर त्यापासून जे काही पीठ तयार होतं तर तेही त्याचा साठा त्यांनी जास्त काळ करू नये, त्यामधून आपल्याला त्याच्यावर बुरशी जमा होण्याची शक्यता जास्त असते आणि त्यामधून अशा प्रकारचं अन्न सेवन केल्यानंतर विषबाधेसारख्या घटना घडू शकतात. मागील वर्षी ज्यांच्यावर आपण कारवाई केली त्यांना काही इंस्ट्रक्शन दिलं का आपण? मागील वर्षी ज्या काही विषबाधेसारख्या घटना, संशयित विषबाधेसारख्या घटना घडलेल्या होत्या, तर अशा प्रकारचं घटना घडू नये यासाठी सर्व व्यापारी आणि ग्राहकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. तसेच जर कुठल्याही ग्राहकाला अशा प्रकारची तक्रार करायची असेल तर त्यांनी आमच्या प्रशासनाचा टोल फ्री क्रमांक 1800-222-365 या क्रमांकावर त्यांनी संपर्क साधावा. तसेच आमच्या अन्न आणि औषध प्रशासनाच्या कार्यालयात थेट संपर्क करूनही आपण तक्रार दाखल करू शकता.